Okay, we have started the topic of schools of criminology, second unit of your syllabus. Up to the point, we have discussed two schools of criminology, if you remember. Number one school we have discussed was pre-classical school, and that pre-classical school was moving around only one point, and that is man commits the crime because of some devil or demon, some external spirit, some demon is responsible for the commission of a crime by the human being. That was the basic outline of that theory. Then we have gone through second theory or second school of criminology, and that was classical school of criminology. Now this classical school of criminology was moving around one philosophy, and that is man is a calculating animal. माणूस जे करतो ते विचार करून हिशोब करून करतो. त्यामुळे क्राईमच्या मागे जर कोणी रिस्पॉन्सिबल असेल तर कोण रिस्पॉन्सिबल आहे सांगा, तर स्वतः विचार करून ठरवून केलेली गोष्ट म्हणजेच free will of the individual is responsible for the commission of the crime. And the main supporter of this theory was, remember, Beccaria was the main supporter of this theory, and thereafter we have discussed Jeremy Bentham was the another who was a utilitarian philosopher known for his pain and pleasure theory and greatest happiness of greatest number of the people theory. He is another supporter of the classical school of criminology. Now, if you remember, we have seen one central idea in the classical school, or we can say in the Beccaria especially, and that central idea in the classical school and Beccaria was that concentrate on the crime and not the criminal. आठवते कालचं वाक्य, किस पे कॉन्सेंट्रेट करना है? क्राइम पे. किस पे कॉन्सेंट्रेट नहीं करना है? हमें क्रिमिनल पे नहीं करना है. हमें किस पे कॉन्सेंट्रेट करना है? बोलो क्राइम पे कॉन्सेंट्रेट करना है. इसका मतलब अगर कोई इंसान पहली बार वो क्राइम करता है और कोई इंसान हैबिचुअल ऑफेंडर है और क्राइम करना उसका हैबिट है, उसका प्रोफेशन है, स्टिल दोनों को सेम पनिशमेंट देनी है. अगर कोई आउट ऑफ इंसैनिटी क्राइम करता है और कोई सोच समझ के करता है, स्टिल दोनों को सेम पनिशमेंट देनी है. मतलब नॉट टू कॉन्सेंट्रेट ऑन द क्रिमिनल, but to concentrate on the crime. That was one of the basic outline which was there in the Beccaria's theory, and that is actually considered as a criticism also on that theory. आणि मग त्या क्रिटिसिझमलाच कुठल्या स्कूलने सुधारलं सांगा? डेव्हलपमेंट होत गेलेलं समजून घ्या. त्या क्रिटिसिझमलाच कुठल्या स्कूलने सुधारलं? तर न्यू क्लासिकल स्कूलने काय केलं तर सुधारलं. लेट्स स्टार्ट. फ्री विल थेरी ऑफ द क्लासिकल डिड नॉट सर्वाइव्ह फॉर अ लॉंग. फ्री विल थेरी काय फार काळ चालली नाही. का सांगा? कारण इट वॉज व्ह्यू ऑफ द क्लासिकल स्कूल की ते त्यांच्या अप्रोच मध्ये काय झालेलं तर फेल झालेलं. का? कारण individual differences under certain situation and treating first offender and habitual alike the basis of similarity of the act or a crime. Individual जो फर्स्ट ऑफेंडर आहे आणि जो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे, दोघांना पण सिमिलर ट्रीट करणं हाच या थेरीचा सगळ्यात मोठा काय सांगा तर ड्रॉबॅक आहे. न्यू क्लासेस asserted that certain category of the offender like त्यामुळे हे जे न्यू क्लासिकल स्कूल आहे ते काय म्हणते सांगा? मायनर, इडियट, इनसेन, इनकॉम्पिटंट, त्यांना तुम्ही सेम ट्रीटमेंट देऊ शकत नाही जी तुम्ही सामान्य माणसाला देता. सो मायनर, इडियट, इनसेन, इनकॉम्पिटंट शुड बी ट्रीटेड लिननली, म्हणजे सॉफ्टली. त्यांना थोडे सॉफ्ट ट्रीटमेंटची गरज असते इरिस्पेक्टिव्ह ऑफ द सिमिलॅरिटी ऑफ द क्रिमिनल ऍक्ट. त्यांचं क्रिमिनल ऍक्ट आणि बाकीच्यांचं सेम जरी असलं तरी कन्सिडरिंग देअर एज, कन्सिडरिंग देअर माइंड प्रॉब्लेम, दे शुड बी ट्रीटेड समवॉट लिनंटली. त्यामुळे न्यू क्लासेसनी एक स्टेप पुढे काय केलं सांगा? डिस्टिंग्विश द क्रिमिनल अकॉर्डिंग टू देअर मेंटल डिप्रेव्हिटी. क्रिमिनलला काय केलं सांगा तर मेंटल डिप्रेव्हिटी नुसार डिस्टिंग्विश केलं. त्यामुळे न्यू क्लासिकल थॉट टू द सायन्स ऑफ क्रिमिनॉलॉजी हॅज इट्स ओन मेरिट. त्यामुळे नवीनच मुद्दा ते घेऊन आले की क्रिमिनल सगळे सेम नसतात, त्यांना डिस्टिंग्विश करणं गरजेचं आहे. त्यांच्या मेंटल डिप्रेव्हिटी नुसार त्यांना आपण डिस्टिंग्विश करणं गरजेचं आहे. ओके, सो फर्स्ट पॉइंट वैशिष्ट्य बघूया आपण न्यू क्लासिकल स्कूल ऑफ क्रिमिनॉलॉजीचे. टेनेट्स म्हणजे सांगितलेलं नको असलं तर फीचर्स पण म्हणू शकता तुम्ही तिथं. न्यू क्लासिकल अप्रोच द स्टडी ऑफ क्रिमिनॉलॉजी कसं सांगा? नंबर 1 सायंटिफिक लाईन वर. नंबर 2 बाय रेकग्नायझिंग दॅट सर्टन एक्सटेन्युएटिंग सिच्युएशन, म्हणजे कपॅसिटीच्या बाहेरची, कंट्रोलच्या बाहेरची किंवा काही मेंटल डिसऑर्डर मुळे माणसाला कळत नाही की तो काय करतोय, डिप्राइव्ह अ पर्सन
of his normal capacity to control his conduct. स्वतःचा conduct control करण्यापासून त्याला काय केले जातं, deprive. Thus they justified mitigation of equal punishment in case of certain psychopathic offenses. किंवा offender म्हणजे मानसिक रुग्ण आहेत आणि आउट ऑफ काही त्या मानसिक प्रॉब्लेम मधनं ते क्राईम करतात. who are a mentally deprived people and out of that mental depravity they are committing a punishment, तर त्यांना शिक्षा कमी द्यायला पाहिजे. मिटिगेशन ऑफ इक्वल पनिशमेंट, मिटिगेशन कमी करणे. Commenting on the point, Professor Gillian observed that neoclassics represent a reaction against the severity of classical view of equal punishment for the same offense. त्या पॉइंटवर मग प्रोफेसर गिलियन काय सांगितलेलं सांगा, तर आपण जी कालची थेरी बघितलेली न्यू क्लासिकल, त्यांनी काय सांगितलेलं सांगा, शिक्षा सगळ्या गुन्हेगारांना सेम. जर तुम्ही सेम गुन्हा केलेला आहे, सगळ्या प्रत्येक गुन्हेगार ज्यानं चोरी केले त्याचा हात तोडून टाकायचे, म्हणजे सेम गुन्हा केला सगळ्यांना शिक्षा कशी तर सेम. ह्याला कोण रिॲक्ट केलं तर क्लासिकल स्कूल, विरोध कोण केला, क्लासिकल स्कूल. नंबर 2 पॉइंट बघा. Neoclassics were the first in the point of a time to bring out the distinction between first offender and recidivist, means habitual offender. They supported individual of the offender, individualization म्हणजे सगळ्यांना समान treatment of the offender, a treatment method which required the punishment to suit the psychopathic circumstances of accused. Thus, although the act or the crime still remain the sole determining factor for judging criminality without any regard to the intent, yet neoclassical school ने फक्त फोकस कशावर केलं सांगा, at least some attention on the mental causation indirectly. मेंटल कॉज नुसार पनिशमेंट कमी करू नका सांगितलं, पण मेंटल कॉज असू शकतंय याची सुरुवात मात्र कुठे झालेली सांगा, तर निओक्लासिकल मध्ये सुरुवात त्याची झालेली होती तिथं. देन बघा पुढं, advocate of the school started with the basic assumption that man acting on the reason and intelligence. The advocate of the school started with the basic assumption that man acting on the reason and intelligence is a self-determining person. माणसाला बुद्धी आहे, इंटेलिजन्स आहे, माणूस जे काही करतो ते स्वतः ठरवू शकतो, सेल्फ डिटरमाइनिंग पर्सन असतो, and therefore is responsible for his conduct. आणि त्यामुळे प्रत्येक आपल्या कंडक्टसाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे सांगा, तर स्वतः मॅन रिस्पॉन्सिबल आहे. बट दोज लॅकिंग नॉर्मल इंटेलिजन्स, पण तुम्ही फ्री विल थेरी कधी नाही लावू शकत सांगा, ज्या माणसाला नॉर्मल इंटेलिजन्स नाहीच आहे, त्याला कळत नाही की आपण काय करतोय, मग तुम्ही त्याला फ्री विल थेरी कशी लावणार, कारण त्याला विल फॉर्म करायलाच तो केपेबल नाहीये ना, बुद्धी चालवायलाच तो केपेबल नाहीये ना तिथं. बट दोज लॅकिंग नॉर्मल इंटेलिजन्स or having some mental depravity are irresponsible to their conduct, as they do not possess the capacity of distinguishing between good or bad. कारण त्यांना कळतच नाही ना, लहान मुलं आहे, त्याला कळतंय का सांगा, हे काय चांगलं आहे का, हे वाईट आहे का, नाही. एक वेडा माणूस आहे, त्याला कळतंय का आपण विहिरीत उडी मारतोय म्हणजे याचा अर्थ काय आहे हे त्याला कळतंय का, तिथं तर नाही. त्यामुळे हे जे इन्सेंट पर्सन किंवा मायनर आहे त्यांना गुड बॅडचा फरकच नाही कळत ना, त्यांच्यामध्ये ती मेंटल कॅपॅसिटी नाही, and therefore should be treated differently from responsible offender. त्यामुळे जे असे मेंटली डिप्राइव्ह पर्सन आहेत त्यांना नॉर्मल पर्सन पेक्षा वेगळी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे तिथे. ओके. दो द neoclassists recommended lenient treatment for the irresponsible or mentally depraved criminal on account of their incapacity to resist the criminal tendency, but they certainly believe that all criminal, whether responsible or irresponsible, must be kept separated from the society. Neoclassics जे आहेत त्या neoclassicने काय केलं सांगा, तर पनिशमेंट कशी द्या म्हणून सांगितलं, थोडी लिनंट पनिशमेंट द्या, कुणाला मेंटली डिप्रेव्ड लोकांना, किंवा पनिशमेंट देऊ नका त्यांना. पण त्यांना एक मुद्दा मात्र त्यांनी पण क्लिअरली तसं सांगितलं काय, की शेवटी बघा मेंटली डिप्रेव्ड जरी असले तरी पण गुन्हा त्यांच्याकडून घडलेला आहे ना, म्हणजे तो गुन्हा त्यांच्याकडून परत होऊ शकतो त्याच मेंटल डिप्रेव्हिटी मध्ये, त्यामुळे त्यांना सोसायटी पासून वेगळं ठेवलं पाहिजे. मस्ट बी केप्ट सेग्रेटेड, दॅट इज सेपरेटेड फ्रॉम द सोसायटी. सोसायटी पासून काय ठेवायला पाहिजे सांगा, तर सेपरेट त्यांना ठेवायला पाहिजे तिथं. ओके. इट इज सिग्निफिकंट टू नोट दॅट द डिस्टिंक्शन बिटवीन रिस्पॉन्सिबिलिटी आणि इररिस्पॉन्सिबिलिटी, म्हणजे सांगतंय की जबाबदारीने वागणं आणि बेजबाबदारीने वागणं, वेडेपणा आणि शहाणेपणा, दॅट इज द सॅनिटी म्हणजे शहाणेपणा आणि इनसॅनिटी म्हणजे वेडेपणा ऑफ द क्रिमिनल as suggested by the neoclassical school of criminology. मुळे एक नवीन मुद्दा आला
काय मुद्दा आला सांगा तर पेव्ड म्हणजे देणे, रस्ता देणे. हा पेव्ड वे टू सबसिक्वेंट फॉर्म्युलेशन ऑफ डिफरंट. आणि ह्यातूनच काय निर्माण झालं सांगा तर म्हणजे मेंटली रिपेअर्ड नाही आहेत हा किंवा जे कॉरिजिबल नाही आहेत त्यांना सुधारण्यासाठी वगैरे करेक्शन इन्स्टिट्यूट्स आपण टाकूया. हा म्हणून ह्या स्कूलमुळेच या सुधारगृह नावाची कन्सेप्ट आली. करेक्शनल इन्स्टिट्यूशन्स हा सच एज अ पॅरोल, प्रोबेशन, रिफॉर्मेटरीज ह्या कन्सेप्ट आल्या. ओपन एअर कॅम्प हा हे सगळ्याची निर्मितीची सुरुवात कुठे झाली सांगा तर न्यू क्लासिकल स्कूलमध्ये. हा ओपन एअर कॅम्प एक्सेट्रा इन द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ क्रिमिनल जस्टिस. This is through this school that the attention of the criminologist was drawn for the first time towards the fact that all crime do have the cause. बघा महत्वाचा मुद्दा. प्रत्येक गुन्ह्याला काहीतरी कारण असतं. त्या गोष्टीकडे पहिल्यांदा लक्ष गेलं कुठल्या स्कूल नंतर सांगा तर निओ क्लासिकल स्कूल नंतर. हा इट मस्ट however बी नोटेड दॅट दो द कॉजेस was initially confined to psychopathy, psychology, but later expanded further and finally positive succeeded in establishing the reasonable relationship between the crime and environment. हा ह्यांनी खरं ह्या स्कूलना मेंटल कारण फक्त दिली पण पुढे मग ह्या डेव्हलपमेंट कुणी केली सांगा आपलं पुढचं स्कूल पॉझिटिव्ह स्कूल ऑफ क्रिमिनॉलॉजी. त्यांनी इव्हन एन्व्हायरमेंटल कॉजेस पण क्रिमिनॉलॉजीचे काय केले तर ऍड केले तिथं. ओके बघा न्यू क्लासेस अडॉप्टेड कसं अप्रोच सब्जेक्टिव्ह अप्रोच टू क्रिमिनॉलॉजी. हा आणि कशावर कॉन्सन्ट्रेट केलं सांगा त्यांनी तर कंडिशन अंडर विच अ क्राइम इज अ कमिटेड. हा देअर अटेन्शन ऑन द कंडिशन अंडर विच अ क्राइम वॉज कमिटेड. तो शहाणा आहे का क्राइम करताना? क्राइम करताना त्याला कळतंय का तो काय करतोय? हा क्राइम करताना त्या क्राइमचे कॉन्सिक्वेन्सेस काय होतील हे त्याला कळतंय का? हे सगळे मुद्दे म्हणजेच क्राइम त्यांना कुठल्या कंडिशन मध्ये केले हे कोण स्टडी करते सांगा तर न्यू क्लासेस स्टडी करतात तिथं. ऑल्दो न्यू क्लासेस रेकमेंड लिनियड म्हणजे सॉफ्ट पनिशमेंट. हे गेलेलं वाक्य वरती पण गेले आपल्याला. हा फॉर रिस्पॉन्सिबल अँड मेंटली डिप्रेव्ड क्रिमिनल ऑन अकाउंट ऑफ देअर इनकॅपॅसिटी टू रेसिस्ट द क्रिमिनल टेंडन्सी. पण त्यांनी पण हा मुद्दा मान्य केला. कुठला मुद्दा मान्य केला सांगा तर इरिस्पॉन्सिबल जे क्रिमिनल आहेत हा त्यांना सोसायटी पासून वेगळं ठेवायला पाहिजे. हा वेदर रिस्पॉन्सिबल और इरिस्पॉन्सिबल क्राईम केलाय ना क्राईम करणाऱ्यांना सोसायटी पासून वेगळं ठेवायला पाहिजे. भले मग नॉर्मल ऑफेंडरला तुम्ही जेलमध्ये ठेवा आणि ह्या मेंटली डिप्रेव्डना तुम्ही सुधारगृहात ठेवा, करेक्शनल हाऊसेस मध्ये ठेवा, पण सोसायटी पासून त्यांना वेगळं ठेवायला पाहिजे. ओके सो दॅट वॉज टेनेट्स म्हणजे काय सांगा तर वैशिष्ट्य. कुणाचे वैशिष्ट्य ते न्यू क्लासिकल स्कूल ऑफ क्रिमिनॉलॉजी. मेन मुद्दा लक्षात आला तुम्हाला सगळ्या ऑफेंडरना सेम ट्रीट करता येणार नाही. फर्स्ट ऑफेंडर हॅबिच्युअल ऑफेंडर, सेन ऑफेंडर इनसेन ऑफेंडर, रिस्पॉन्सिबल ऑफेंडर इरिस्पॉन्सिबल ऑफेंडर, नॉर्मल ऑफेंडर मेंटली डिप्रेव्ड ऑफेंडर यांच्यामध्ये फरक करायला पाहिजे आणि त्यानुसार दोघांची ट्रीटमेंट वेगवेगळी असतात. असं ह्या स्कूलचं मेन कॉन्ट्रीब्युशन आहे. हा चलो बघा मेन कॉन्ट्रीब्युशन आता. Thus, it would be seen the main contribution to the criminologist lies in the fact that हा काय बघा तिथं तर कन्सेशन इन द फ्री विल थेरी हा दिलं. फ्री विल थेरी मान्य केली पण त्यात थोडं वाढीव टाकलं, कन्सेशन दिलं. हा कुणाला कन्सेशन जे मेंटली डिप्रेव्ड आहेत. सजेस्टेड दॅट इंडिव्हिज्युअल माइट कमिट द क्राईम हा ड्यू टू सर्टन एक्स्टिओनेटिंग म्हणजेच कंट्रोलच्या बाहेरची परिस्थिती, सर्कमस्टन्सेस विच शुड बी ड्युली टेकन इन टू कन्सिडरेशन ऍट द टाइम ऑफ अवॉर्डिंग द पनिशमेंट. त्यामुळे पनिशमेंट देताना त्यांना कुठल्या परिस्थितीत गुन्हा केलेला आहे ती परिस्थिती नक्की विचारात घ्या तिथं. हा therefore besides the criminal acts the personality of criminal as a whole, namely त्याचा इतिहास, एंटीसीडेंट मतलब उसकी बैक हिस्ट्री क्या है, हाँ वो गुड पर्सन है, बैड पर्सन है, हाँ एजुकेटेड है, नॉन एजुकेटेड है, ऑलरेडी उसने पीछे कभी क्राइम किया था नहीं किया था, सो उसकी बैक हिस्ट्री चेकआउट करो उसको पनिशमेंट देने के पहले. क्राइम के पीछे का उसका मोटिव, हाँ उसकी प्रीवियस लाइफ हिस्ट्री, हाँ उसका ओवरऑल कैरेक्टर क्या है, हाँ शुड नॉट बी लॉस्ट साइट हाँ ऑफ इन असेसिंग हिज गिल्ट. तो उसकी गिल्ट को असेस करते हुए इन सारी चीजों को आप लॉस्ट साइट मतलब अनदेखा नहीं कर सकते हो. तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. हा पनिशमेंट देताना एंटीसीडेंट, मोटिव, प्रीवियस लाइफ हिस्ट्री
त्याचं जनरल कॅरेक्टर सगळं बघा हा. इट मे बी नोटेड दॅट द ओरिजिन ऑफ द ज्युरी सिस्टम इन अ क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स इज एसेंशियली आउटकम ऑफ द न्यू क्लासिकल स्कूल अप्रोच टुवर्ड्स द ट्रीटमेंट ऑफ ऑफेंडर हा. त्यामुळे ह्या न्यू क्लासिकल अप्रोच मधूनच हा बऱ्याच न्यू सिस्टम्स काय झालेल्या तर डेव्हलप झालेल्या आहेत तिथं. नंबर 1 पॉइंट बघा, ब्लॉक पडला त्याला 1 करा, स्मॉल ए करा हा. दे अप्रोच द स्टडी ऑफ क्रिमिनॉलॉजी कुठं सायंटिफिक लाईनवर हा. परत तोच मुद्दा रिपीट त्यांनी काय सांगितलं सांगा, क्राईम कसा होतो एक्सटिन्युएटिंग सिच्युएशन मध्ये किंवा कधी कधी काय मेंटल डिसऑर्डर मुळे हा क्रिमिनल डिप्राइव्ह ऑफ हिज नॉर्मल कॅपॅसिटी टू कंट्रोल हिज कंडक्ट हा. स्वतःवर कंट्रोल ठेवण्याची त्याची नॉर्मल कॅपॅसिटी त्यामुळे काय होते तर जाते तिथं. इन सो डुईंग दे प्रेझेंट अ रिॲक्शन अगेन्स्ट द सिव्हिरिटी ऑफ द क्लासिकल व्ह्यू ऑफ इक्वल पनिशमेंट फॉर द सेम ऑफेन्स हा. त्यामुळे न्यू क्लासिकल वाल्यांना सेम ऑफेन्स साठी सेम पनिशमेंट सगळ्या ऑफेंडरना हे मान्य नाहीये तिथं हा. देन नेक्स्ट वन बघा, they were the first school to point out the distinction between first offender हा and recidivist. recidivist म्हणजे habitual offender चा एक प्रकार आहे काय, जे परत परत गुन्हा करतात, गुन्हा करणं ज्यांना सवयीच आहे हा. तर पहिले ऑफेंडर आणि सराईत गुन्हेगार याच्यामध्ये डिफरन्स करणारा पहिलं स्कूल कुठलं सांगा तर न्यू क्लासिकल स्कूल आहे. बी पॉइंट करा त्याला. सी पॉइंट, they started on the premise and assumption that man act on the reason of intelligence. मग अशी सांगितलेलं प्रत्येक माणसाला काय सांगा तर बुद्धी आहे हा, पण ज्यांना बुद्धी नाही त्यांना आणि ज्यांना बुद्धी आहे त्यांना तुम्ही एका लेवलवरती जज करू शकत नाही तिथं हा. बट दोज लॅकिंग ज्यांना नाहीच आहे नॉर्मल इंटेलिजन्स ऑर सफरिंग सम मेंटल डिप्रेविटी किंवा ज्यांना काहीतरी मेंटल डिप्रेविटी आहे हा, आर नॉट रिस्पॉन्सिबल फॉर देअर कंडक्ट. त्यांना तुम्ही त्यांच्या कंडक्टसाठी रिस्पॉन्सिबल धरूच शकत नाही ना, कारण त्यांना कळतच नाही आपण काय करतोय तिथं हा. ऍज दे डू नॉट पॉजेस द कॅपॅसिटी ऑफ डिस्टिंग्विशिंग बिटवीन गुड ऑर बॅड अँड शुड देअरफॉर बी ट्रीटेड डिफरंटली फ्रॉम द अदर ऑफेंडर. त्यामुळे त्यांना अदर ऑफेंडर पासून कसं ट्रीट करायला पाहिजे सांगा, डिफरंटली. ठीक आहे. थर्ड पॉइंट, ऑल्दो दे रेकमेंड लिनियंट म्हणजे सॉफ्ट ट्रीटमेंट फॉर इररिस्पॉन्सिबल और मेंटली डिप्राइव्ड क्रिमिनल. हा पॉइंट ड्रॉप केला तरी चालेल कारण ऑलरेडी वरती गेलेला आहे हा. ऑन अकाउंट ऑफ दर इनकॅपॅसिटी दे युनॅनिमसली म्हणजे एकमतानं हा बिलीव्ह दॅट ऑल क्रिमिनल वेदर रिस्पॉन्सिबल और रिस्पॉन्सिबल, गुन्हेगार जो आहे तो सोसायटी पासून वेगळा ठेवला गेला पाहिजे हा मुद्दा त्यांना पण मान्य आहे हा. मस्ट बी केप्ट अवे फ्रॉम द society. The distinction between responsibility, sanity, insanity, as suggested by the neoclassical school, paved the way for the formation of different correctional institute. हा पण पॉइंट वर गेलेला हा. ह्या स्कूल मुळे अलग अलग करेक्शनल इन्स्टिट्यूशनची निर्मिती झाली. पॅरोल, प्रोबेशन ह्या कन्सेप्ट आल्या हा. Through this school, before attention, criminologists was drawn to the fact that all crime have a cause. ह्या स्कूलमुळेच क्रिमिनॉलॉजिस्टचं लक्ष ह्या मुद्द्याकडे गेलं की प्रत्येक गुन्ह्याला काहीतरी कारण असतं हा. कुणी जन्माला गुन्हेगार नसतो, तर प्रत्येक गुन्ह्याला काय असतं सांगा तर काही ना काहीतरी कारण असतं हा. दिस स्कूल अडॉप्टेड सब्जेक्टिव्ह अप्रोच टू क्रिमिनॉलॉजी आणि ओरिजिन ऑफ द ज्युरी सिस्टम पण ह्या स्कूलमुळे काही झाली तर झालेली आहे तिथं. पण ऑफकोर्स पॉझिटिव्ह साईड आहे म्हणजे निगेटिव्ह साईड पण आहे तिथं हा. ह्या स्कूलला काही काय सांगा तर डिमेरिट्स पण आहेत, शॉर्टकमिंग्स पण आहेत. काय शॉर्टकमिंग्स आहेत बघा तिथं. As to the shortcoming of neoclassical school of criminology, it must be stated that the exponent of the theory believe that criminal responsible असू दे किंवा irresponsible त्याला समाजापासून वेगळं ठेवा हा मुद्दा क्रिटिसाइज केला. का सगळ्यांना समाजापासून वेगळं ठेवणं चुकीचं आहे ना तिथं हा. इज अ मीन्स म्हणजे धोका हा. रिस्पॉन्सिबल असू दे किंवा इरिस्पॉन्सिबल असू दे, गुन्हेगार आहे ना मग तो समाजाला धोका आहे हा. इज अ मीन्स टू सोसायटी and therefore needs to be eliminated from it. त्यामुळे त्याला सोसायटीतून वेगळं करणं गरजेचं आहे हा मुद्दा क्रिटिसाइज केला. का जे रिस्पॉन्सिबल सिटीजन आहेत त्यांना का सोसायटी पासून वेगळं करायचं ना. एखाद्या वेळेला गुन्हा केला म्हणून लगेच तुम्ही त्यांना सोसायटी पासून वेगळं करा हा म्हणणं मुद्दा काय तर चुकीचा आहे असं क्रिटिसिझम केलं तिथं. त्यामुळे क्रिटिसिझम मधलं हे पहिलं क्रिटिसिझम हा. नंबर 2 बघा, द प्रोटेक्शन ऑफ द सोसायटी फ्रॉम क्राईम मस्ट बी आवर प्रायमरी कन्सर्न. आपला मुद्दा क्रिमिनलला बाजूला काढणं नाहीये, आपला मुद्दा काय सांगा तर क्राईम थांबवणं आहे हा. ही कन्सिडर्ड रिस्पॉन्सिबिलिटी एज अ कन्सेप्ट ऑफ सोशल ऑर्गनायझेशन विच द एक्सपोनंट ऑफ neoclassical schools seek to convert हा into metaphysical. त्यांना ना रिस्पॉन्सिबिलिटी शब्दच कळला नाही कुणाला, न्यू क्लासिकल वाल्यांना.
त्यांनी मेटाफिजिकल म्हणजे काल्पनिक बनवला तो शब्द, अब्स्ट्रॅक्ट म्हणजे अस्पष्ट, वेग बनवला हा, विदाउट करस्पॉन्डिंग रियालिटी, रियालिटीला न जोडता रेस्पॉन्सिबिलिटी हा शब्द त्यांनी वेग ठेवला हा, आणि त्यामुळं this abstract notion of free will and responsibility cannot furnish legal ground for the judges and juries to form the basis of their discretion. हा याला करा तिसरा मुद्दा, ह्यांच्या अब्स्ट्रॅक्ट कन्सेप्ट मुळे जे ह्यांच्या निकालावरती फ्री विल काय होतं सांगा कालचं, फ्री विल ऑफ इंडिव्हिज्युअल, ती पण अब्स्ट्रॅक्ट कन्सेप्ट होती ना, कसं दाखवणार की ही म्हणजे फ्री विल आहे बघा, हा कुणी दाखवेल काय की मी जे केलंय ते फ्री विल ने केलेलं नाही दाखवणार ना कुणी, त्यामुळे ते पण अब्स्ट्रॅक्ट आहे, आणि ह्यांची जी कन्सेप्ट आहे रिस्पॉन्सिबल क्रिमिनल, इरिस्पॉन्सिबल क्रिमिनल, क्रिमिनल आहे, त्यामुळे हे पण कन्सेप्ट वेग आहे, त्यामुळे ज्युरीला ह्या वर्ड्स वरती फ्री विल किंवा रिस्पॉन्सिबल क्रिमिनल ह्या वर्ड वरती डिसिजन घेणं खूप अवघड आहे, डिस्क्रिशन यूज करणं अवघड आहे, त्यामुळे ह्या कन्सेप्ट कशात सांगा तर ऍब्स्ट्रॅक्ट आणि वेग कन्सेप्ट आहेत. सो हियर वी आर फिनिशिंग अवर स्कूल नंबर 3. हा, which school we have discussed? Neoclassical school of criminology is the school we have discussed right now. Huh? Now, moving to the positivist school of criminology, in which most of the author are Italian. Okay, so that's why it is considered as the Italian school of criminology also. Now, in this school, Lombroso is there. And Lombroso, you must be remembering we have discussed. He have given an importance to finding the causes of crime in either hereditary or in the body aspect, physical aspect. So therefore this school is sometimes also called as the anthropological school, असं पण त्याला काय होतात तर कन्सिडर करतात. अँथ्रोपॉलॉजी शब्द ऐकला असेल, शरीरशास्त्र, हा त्यामुळे लोम्ब्रोसोना अँथ्रोपॉलॉजिकल म्हणजे बॉडी एस्पेक्ट पण क्राईमच्या कॉज मध्ये स्टडी केले, म्हणून या स्कूलला कधी कधी अँथ्रोपॉलॉजिकल स्कूल ऑफ क्रिमिनॉलॉजी असं पण म्हणतात. ओके, सो थोडा मोठा आहे कारण आहे ना नुसत्या लोम्ब्रोसोवरती पण इंडिव्हिज्युअल ब्रॉड क्वेश्चन आलेले आहे काय पेपरमध्ये, त्यामुळे लोम्ब्रोसो आपण जरा मोठं केलेलं आहे, पण लोम्ब्रोसो शिवाय आणखीन पण ऑथर आहेत जे आपल्याला याच्यामध्ये काय करायचं तर डिस्कस करायचं, पण मेन ऑथर कोण आहेत तर लोम्ब्रोसो, आणि लोम्ब्रोसोवर इंडिव्हिज्युअल क्वेश्चन पण आहे पेपरमध्ये, म्हणून थोडंसं आन्सर ह्या स्कूलचं काय तर लेंथी आन्सर आहे. बट बिफोर मुव्हिंग टू द नेक्स्ट स्कूल, लेट मी नो यू हॅव एनी प्रॉब्लेम विथ द Neoclassical School of Criminology. Pre-classical school, demon, devil, external spirit. Classical school, free will. And neoclassical school, we must distinguish between first offender and second offender or habitual offender. We must distinguish between the normal offender and those who are mentally depraved offender. A lenient and soft punishment should be provided to the first offender, mentally depraved offender, etc. But whether offender is a responsible or irresponsible offender, he should be kept aside. He should be kept separated from the society. That is neoclassical school. Now, positive school we are going to deal. Do you have any problem? पनिशमेंट क्या है, मतलब पनिशमेंट प्री स्कूल और क्लासिकल में अलग है ना? हाँ, प्री स्कूल में जो पनिशमेंट थी ना, वो प्री स्कूल में पनिशमेंट थी ऑर्डियल बाय फायर, ऑर्डियल बाय वाटर टाइप ऑफ पनिशमेंट वाज देयर, मतलब वो अग्नि पे चल के दिखा और आपको कुछ नहीं हुआ तो यू आर नॉट कमिटेड एनीथिंग, एंड जल के अंदर डूब के 5 मिनट अंदर रह के दिखाओ, if you didn't get hurt then you are not done anything. So that type of punishment was there in the preschool actually, like pre-classical school में थी. और क्लासिकल स्कूल में थोड़ा सा एक्चुअली क्लासिकल स्कूल में पनिशमेंट के बारे में कम ही बोला है, बट स्टिल क्लासिकल स्कूल में जो पनिशमेंट थी ना वो थोड़ी हार्श पनिशमेंट थी. प्रपोर्शन के बारे में सोचा नहीं था क्लासिकल स्कूल में, लेकिन जो हमने कल वाला स्कूल देखा, उस कल वाले स्कूल में ना बेंथामन बिकारिया ने ना बोला कि प्रपोर्शनेट पनिशमेंट दो, भले ही सेम पनिशमेंट दो, बट दे गो ऑन 1 पॉइंट मोर कि बाबा हाँ ठीक है चोरी की है ना तो उसको फांसी देना मतलब गलत है ना, चोरी के लिए फांसी इट्स नॉट प्रपोर्शनेट. ओके, हाँ चोरी की है तो जिस हाथ ने चोरी की वो हाथ काट दो, दैट्स फाइन एक टाइम पे, तो जितना क्राइम है उस प्रपोर्शन में आप पनिशमेंट दो, तो एक स्टेप फॉरवर्ड वो गए इन द यस्टरडे स्कूल, दैट इज क्लासिकल स्कूल. और अभी ये आ रहा है, अभी जो हमने डिस्कस किया न्यू क्लासिकल स्कूल, इसमें तो पनिशमेंट क्या दो इसके बारे में बोला नहीं है, हाँ, बट नॉर्मल ऑफेंडर को जो सोच समझ के क्राइम करता है उसको जो भी रूटीन पनिशमेंट वो दो, बट जो मेंटली डिप्राइव्ड है, जो फर्स्ट ऑफेंडर है, उसको थोड़ा लीनेंट एंड सॉफ्ट पनिशमेंट दो या दो मत, व्हाटएवर.
बट उसको सॉफ्ट एटीट्यूड रखो। ओके मैम, बट क्लासिकल में ऐसे भी बताया है ना कि गिव एवरीवन पनिशमेंट इक्वली। यस, हाँ, बट इक्वली में वन पॉइंट क्या, क्लासिकल में थोड़ी हार्श पनिशमेंट थी, ये प्रपोर्शनेट मुद्दा वहां पे एक्स्ट्रा आया, सॉरी, प्री क्लासिकल में थोड़ी पनिशमेंट एकदम हार्श थी और क्लासिकल में थोड़ा प्रपोर्शनेट वाला पॉइंट आया, ये एक एक्स्ट्रा पॉइंट आया था वहां पे। ओके मैम। Is anybody else have any doubt? किसी को और कोई डाउट है, कुणाला काही शंका आहे आणखी? समृद्धि, ज्योति, रीतू, ऋतुजा? नो मैम। No, ma'am. We'll proceed then, huh? No, ma'am. So we'll start with the next school, positive school of criminology, huh? Yes. Positive school has attempted to find out the scientific objectivity for the measurement and quantification of the criminal behavior. हाँ, काय केले सांगा है ना, तर सायंटिफिक ऑब्जेक्टिव्हिटी फाइंड आउट करायचा प्रयत्न केला हा, विथ द ऍडव्हान्स ऑफ बिहेवियरल सायन्स हा, मोनोजेनेटिक एक्सप्लेनेशन ऑफ द ह्युमन कंडक्ट लॉसेस व्हॅलिडिटी. बघा शब्द, मोनोजेनेटिक म्हणजे समान, सगळ्या ह्युमन कंडक्टला एकच कॉज लावायचं किंवा एकच एक्सप्लेनेशन लावायचं, ह्याचं व्हॅल्यू कमी व्हायला लागलं. सोसायटी डेव्हलप व्हायला लागली, एन्व्हायरमेंटल फॅक्टर पण क्राईमला रिस्पॉन्सिबल असतात हे कळायला लागलं हा. त्यामुळं एकच मोनोजेनेटिक म्हणजे सिमिलर, मोनो एकच सेम हा एक्सप्लेनेशन ऑफ ह्युमन कंडक्ट लावणं आता योग्य नाही, हे हळूहळू काय झालं तर या क्रिमिनॉलॉजिस्टना समजायला लागलं तिथं हा. By the 19th century, certain French doctors were successful in establishing that it was neither free will पण crime चा cause नाही आहे of the offender, nor their innate depravity, कुठलं mental कारण फक्त का असू शकत नाही हा, which actuated him to commit the crime, but the real cause of crime lay कशामध्ये सांगत तर तुमच्या biological factor मध्ये, anthropological features of the criminal, शरीरशास्त्र, म्हणजे कोण तुम्हाला सांगितलेलं खूप उंच असेल, खूप बुटका असेल हा, कुठेतरी चेहऱ्यावर एखादा क्रॅक गेलेला असेल हा. Some penology also tried to demonstrate the organic functioning of the brain and enthusiastically established a correlationship between criminality and the structure and functioning of the brain. Even काही क्रिमिनॉलॉजिस्टने तर सांगितलं की माणसाच्या बुद्धीची स्ट्रक्चर आणि क्राईम ह्या दोन्हीचं पण एकमेकांशी काय तर रिलेशनशिप आहे हा. त्यामुळे स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ द ब्रेनचं पण क्राईमशी रिलेशनशिप आहे. ओके, सो दिस लेड टू द इमर्जन्स ऑफ द पॉझिटिव्ह स्कूल ऑफ क्रिमिनॉलॉजी. द मेन प्रपोनंट ऑफ द थिअरी आर 3 इटालियन क्रिमिनॉलॉजिस्ट. ह्या स्कूलचे मेन प्रपोनंट कोण आहेत सांगा? सिसेरो लोम्ब्रिसो, राफेलो गॅरफॉलो आणि एनरिको फेरी. हे तिघं काय तर ह्या क्रिमिनॉलॉजिकल स्कूल, कुठलं पॉझिटिव्ह क्रिमिनॉलॉजिकल स्कूलला बिलॉंग करतात हा. फर्स्ट वन लोम्ब्रोसो सुद्धा इंडिव्हिज्युअली आपल्याला पेपर मध्ये आलेला आहे का तिथं. फर्स्ट अटेम्प्ट टू अंडरस्टँड द पर्सनॅलिटी ऑफ ऑफेंडर इन द टर्म वॉज मेड बाय गुन्ह्याचं पर्सनॅलिटी, शरीर आणि गुन्हा ह्या दोन्हीचं कंपॅरिझन किंवा कनेक्शन पहिल्यांदा स्टडी कुणी केलं तर लोम्ब्रोसो हा. Lombroso of the Italian school of criminological thought, who is regarded as the originator of the modern criminology. He was a doctor and specialist in the कशामध्ये तर तो सायकेट्री मध्ये तो डॉक्टर आणि स्पेशलिस्ट होता तिथं. He worked in the military for some time handling the mentally affiliated soldier, but later he was associated with the University of Turin. काही दिवस इव्हन त्यानं मिलिटरीत काम केलेलं होतं, मेंटली अफेक्टेड क्रिमिनलशी त्यानं डील केलेलं होतं, पण नंतर मग त्यानं काय जॉईन केलं तर युनिव्हर्सिटी. ही फर्स्ट पब्लिश्ड हिज वर्क वॉज नेम्ड द क्रिमिनल मॅन. त्यानं पहिलं जे स्वतःचं पुस्तक पब्लिश केलं ते कुठलं तर क्रिमिनल मॅन. ही वॉज द फर्स्ट टू एम्प्लॉय द सायंटिफिक मेथड इन एक्सप्लेनिंग क्रिमिनल बिहेवियर अँड शिफ्टेड एम्फोसिस फ्रॉम क्राईम टू क्रिमिनल. क्राईम वरून क्रिमिनल वर लक्ष वेधून देणारा पहिला व्यक्ती कोण तर लोम्ब्रोसो. लोम्ब्रोसो adopted an objective and empirical approach to the study of a criminal
थ्रू इट्स अँथ्रोपॉलॉजिकल एक्सपेरिमेंट. त्याने शरीरशास्त्रीय प्रयोग केले, एक्सपेरिमेंट प्रयोग हा. आफ्टर इंटेन्सिव्ह स्टडी ऑफ द फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ पेशंट अँड लॅटर ऑन क्रिमिनल ही केम टू डिफाईन द कन्क्लुजन. त्याच्या पेशंटचा क्रिमिनलचा स्टडी केल्यानंतर त्याने कन्क्लुजन केलं. काय कन्क्लुजन केलं बघा, तर क्रिमिनल वेर फिजिकली इन्फेरियर इन द स्टँडर्ड ऑफ द ग्रोथ. फिजिकली इन्फेरियर असतात जे मी तुम्हाला सांगितलं. दॅरफॉर डेव्हलप्ड अ टेंडन्सी फॉर द इन्फेरियर ऍक्ट. मग त्या कॉम्प्लेक्स येतो ना, मी खूप उंचीला कमी आहे, मग मला माझे फ्रेंड्स विचारत नाहीत, मला एकत्र करून घेत नाहीत, मग मी वेगळं वेगळं राहिले, मग त्यातून इन्फेरिटी कॉम्प्लेक्स आला मला हा. आणि हळूहळू मग मी आपोआप काय ते सांगत तर गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जाते हा. ज्या फ्रेंड्स मला एकत्र घेत नाहीत, मिक्स करून घेत नाहीत, मग त्यांच्याबरोबर काहीतरी चुकीचं करायचं, इथून सुरुवात होते. त्यांना काहीतरी हार्म करायचा हा. मग हळूहळू ती हार्म करण्याची प्रवृत्ती आपली वाढत वाढत जाते हा. ही फर्दर जनरलाइज दॅट द क्रिमिनल आर लेस सेन्सिटिव्ह टू द पेन. क्रिमिनलना ना यातना कमी असतात, कठोर मनाचे असतात हा. अँड देअरफॉर दे हॅव अ लिटिल रिगार्ड टू द सफरिंग ऑफ अदर. त्यामुळे दे डोंट अंडरस्टँड द सफरिंग ऑफ अदर. त्यांना दुसऱ्यांच्या यातना कळत नाहीत हा. Thus, through his biological and anthropological research on a criminal, Lombroso justified that involvement of the Darwin's theory of biological determinism in the criminal behavior. एक ऑथर आहे डार्विन म्हणून, त्यानं बायोलॉजिकल डिटर्मिनलिझमची थेरी दिलेली आहे. त्यात त्यानं बायोलॉजिकल फॅक्टर क्राईमला कसं रिस्पॉन्सिबल असतात ते सांगितलेलं आहे. तर ती थेरी इव्हन कोण मान्य केली, तर लोम्ब्रोसोनं मान्य केली तिथं हा. इथपर्यंतच घ्या, आदर्स पर्यंत हा. हे 10 पासून बिहेवियर पर्यंतचा जो पार्ट आहे की नाही, हा काय करा तर कट करून टाका. 10 पासून बिहेवियर काय गरज नाही आहे याची, डॉर्विन काय घालायची गरज नाही. इथपर्यंत सोपं आहे. कीप इट ओनली दॅट वन की ही जनरलाइज की क्रिमिनल्स लेस सेन्सिटिव्ह असतात पेन्सला आणि त्यांना दुसऱ्यांच्या यातना फारसा कळत नाही. हॅव अ लिटिल रिगार्ड टू द सफरिंग्स ऑफ द अदर. सो लोम्ब्रोसो स्टार्ट करायचा तर हा. त्यात मग ए पॉइंट काय होईल सांगा इथे समजा साधारण लोम्ब्रोसो मध्ये, तर क्लासिफाईड क्रिमिनल बाय लोम्ब्रोसो किंवा क्लासिफिकेशन ऑफ क्रिमिनल बाय लोम्ब्रोसो असं हेडिंग पण तुम्ही थोडंसं चेंज करून काय करू शकता तर टाकू शकता तिथे. न सी